नमस्कार, मी तुमची राधा. राधा प्रेम रंगी रंगलीमधून तुम्ही मला पाहता रोजच. आता रेग्युलर शूट चालूच असतं, पण आता फेस्टिवल्स चालू झालेत. सो होळी हा पहिला सण आमच्याकडे आम्ही सेलिब्रेट करतो आहे. तर तुम्ही माझ्या अटायरकडे बघून तुम्हाला कळलंच असेल. सो काय होणार आहे हे मी सांगणार नाही, पण एकंदरीत खूप छान शूट होतं आहे आमचं. होळी पेटवतात आणि रंगपंचमी ॲज इन आपण कलर खेळतो. सो आमचं दोन्ही शूटिंग, आता काल आमचं होलिका दहन असं शूट झालं आहे, आज आम्ही रंगपंचमी कलर उधळणार आहोत. सो तुम्ही एपिसोड्समध्ये बघा कसं काय ते काय फन आहे काय गंमत आहे, पण आम्ही एकंदरीत खूप एन्जॉय करतो आहे. नमस्कार, मी सचित पाटील राधा प्रेमरंगी रंगली या मालिकेमध्ये प्रेमची भूमिका साकारतो आहे. आणि आत्ता इथे रंगपंचमीचा सिक्वेन्स काही वेळेतच सुरू होईल शूटिंग. गंमत म्हणजे ज्यावेळी राधा प्रेमरंगी रंगलीचा पहिला प्रोमो आम्ही शूट केला होता, मी आणि वीणाने, तो प्रोमो होळीच्या रंगांचाच प्रोमो होता आणि तो अक्षरशः डोक्यावर घेतला होता प्रेक्षकांनी. आणि त्या प्रोमोपासून, त्या होळीपासून, त्या रंगपंचमीपासून आमच्या या मालिकेची सुरुवात झाली होती. आणि आज पुन्हा एकदा सर्कल कम्प्लीट होऊन आम्ही पुन्हा एकदा रंगपंचमी खेळतो आहे. होळीचा काल सिक्वेन्स आम्ही केला. मला असं वाटतं की प्रेक्षकांनी ज्या पद्धतीने राधा प्रेम रंगी रंगली या मालिकेला डोक्यावरती घेतलेलं आहे, त्यांची जी पसंती आहे या मालिकेप्रती, या ज्या भरभरून आम्हाला सोशल मीडियावरती तुम्हा सगळ्यांच्या प्रतिक्रिया मिळत आहेत, ते सगळं पाहून आम्ही खरंच, मला पुन्हा एकदा ती सगळी जर्नी आठवली, पुन्हा एकदा मला तो पहिला दिवस आठवला ज्या दिवशी आम्ही पहिला प्रोमो शूट केला होता. आणि प्रेक्षकांचं इतकं उदंड आणि भरभरून प्रतिसाद आणि प्रेम मिळेल अशी अपेक्षा होती, पण आमच्या अपेक्षेपेक्षा कैक पटींनी जास्त आम्हाला तुम्ही प्रेम आणि तुमचा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. मला एवढंच सांगायचं आहे की होळी जी असते ती नेगेटिव्हिटीचं आपण खरं तर दहन करतो. आपण नेगेटिव्ह ज्या ज्या एनर्जीज असतात त्या आपण जाळतो होळीच्या निमित्ताने आणि एका पॉझिटिव्ह आयुष्याला सुरुवात करतो. आणि मी एवढीच आशा करीन की अशाच होळ्या राधा प्रेमरंगी रंगलीमध्ये वर्षोनवर्ष येत राहूत. अशीच पॉझिटिव्हिटी, अशीच जी सगळ्या टीमची जी पॉझिटिव्हिटी आहे ती अशीच राहू. आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यावरती, जे तुम्ही आजपर्यंत दिलेले आहेत, जे प्रेम केलेलं आहे, ते असंच उदंड राहो, एवढंच सांगेन, धन्यवाद. आता आपण रिअल लाईफबद्दल बोललोच की शूटिंगवर काय होतं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. खूप हेक्टिक असतं जेव्हा आपण फेस्टिवल्सचं शूट करतो, पण मजाही येते तेवढी. पण आता आपण रिअल लाईफबद्दल बोलूया. लहानपणापासून मला तर होळी म्हणजे फार आवडते आणि मला पाणी उधळायला, रंग लावायला खूप आवडतं. पण आता आपण वी आर मूव्हिंग टुवर्ड्स जनरेशन सेंचुरी नाही म्हणता येणार, पण वी आर मूव्हिंग टुवर्ड्स दॅट एरा जिकडे पॉल्युशन खूप वाढलं आहे, पाणी कमी होतं आहे. तर अ सपोर्ट टू सोसायटी म्हणून मी होळी खेळत नाही खरं तर, कारण पाणी खूप उधळलं जातं. आपण बघतो टँकरच्या टँकर लोक वापरतात आणि आपण ग्रीन कलर्स न वापरता आपण केमिकल कलर्स वापरतो, त्या सगळ्याने स्किनला त्रास होतो. आपल्याकडे, आपल्याला पण माहिती आहे की आता आपलं पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे. सो आता मी तसे कलर्स खेळत नाही, पण इको फ्रेंडली कलर्स नक्कीच आम्ही घरी लावतो आणि खूप मजा करतो. माझे कझिन्स येतात, म्हणजे आम्ही काय करतो की आम्ही खूप कझिन्स आहोत, तर मग एक कझिन दुसऱ्याच्या घरी, मग त्याला पिक केलं, मग तिसऱ्या, चौथ्या, असं आम्ही लहानपणापासून करतो आहे. मी इको फ्रेंडली कलर्स वापरते, पाणी उधळत नाही, कारण खूप जागांवर आपण बघतो की वॉटर शॉर्टेज आहे आणि केमिकल्समुळे आपल्या स्किनला त्रास होतो, डोळ्यांना त्रास होतो. सो आय थिंक तुम्ही पण ते तुमच्यापासून सुरू करा, म्हणजे ते सोसायटीमध्ये जाईल आणि आपण छान होळी दरवर्षी खेळू शकू, नाहीतर काही वर्षांनी पाणीच नसेल आपल्याकडे. सध्या ज्या पद्धतीची परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे पाहता पाण्याचा अपव्यय टाळणं खूप गरजेचं झालेलं आहे. चांगल्या रंगाने, इको फ्रेंडली रंगाने होळी खेळणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. लहानपणापासून मीही, जसे आपण सगळेच होळी रंगपंचमी खेळतो, तसं रंगपंचमी मीही खेळत आलेलो आहे. पण नक्कीच मागचे काही वर्ष मी हा नेटाने प्रयत्न करतो की होळी खेळत असताना पाण्याचा वापर होऊ नये, कारण अनेक आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंब अशी आहेत की कळशीभर पाण्यासाठी त्यांना 4-4 किलोमीटर चालत जावं लागतं.
आणि ज्यावेळी ही परिस्थिती आपण पाहतो त्यावेळी आपली एक समाजाप्रती एक जबाबदारी माणूस म्हणून वाढते आणि ती प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आपली मजा, आपला आनंद हे साजरा नक्की आपण हा करायलाच हवा, पण तो साजरा करत असताना कुठलीही गोष्ट निसर्गाच्या विरोधात जाणार नाही ह्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्यातलाच होळी हा एक किंवा रंगपंचमी हा सण आहे आणि नक्कीच रंगपंचमी खेळायला मला आवडतं. मी प्रत्येक वर्षी आवर्जून माझ्या मित्रमंडळींबरोबर आप्तेष्टांबरोबर रंगपंचमी साजरी करतो आणि तुम्हीही ती नक्की साजरी करा. आम्ही यावेळी खास तुमच्यासाठी होळीचा एक विशेष भाग आणि रंगपंचमीचा एक विशेष भाग घेऊन येतो आहे. त्यामुळे घराघरात यावेळी येऊन आम्ही राधा प्रेम रंगी रंगली या मालिकेद्वारे होळी खेळणार आहोत. आम्हाला नक्कीच खात्री आहे की आमचीही होळी, आमचीही रंगपंचमी तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. अल्ट्रा मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.